चंगुल में से निकलने का ताकत जो है वो भी तेरे को हासिल हो, और फिर एक बार वो तेरी जिंदगी कभी ना कभी फिर पटरी पर आएगी। मगर इसके लिए बेहद जरूरी ये है कि ऐसे क्षण जब तेरे जिंदगी में आएंगे तो तू फ्रस्ट्रेट कॉकरोच बन के, अगर जिंदगी में ये मेरे साथ ही क्यों ऐसे बोलते बोलते घुमा तो तेरे जितना अनफॉर्चुनेट कोई नहीं होगा। ऐसे बोलते ना, कोलंबस निकला स्पेन से, उसको नहीं मालूम था कहाँ जा रहा है, चला थोड़ी गए जगह जा मैप दिला था कोणी कि या लॉन्जिट्यूड नहीं या लैटिट्यूड नहीं, इतके दिवस दा पप्पू तुला अमेरिका मेल आणि मग जग तुझा गौरव करेल हो मित्रा। तो निघाला त्यांनी त्याची जहाज हाकारली, ही सो कॉल्ड कॅप्टन ऑफ द शिप और कॅप्टन ऑफ द फ्लीट परहॅप्स, ती जहाज चालली आहे, सगळे खराशी उत्साहात आहेत, ते वल्ल्या मारून आले, मस्त मजा उन आली कि साला ऐसे मिशन पे जा रहे हैं जिसको आज तक के दुनिया में किसी ने सोचा नहीं, ब्रैकेट में पता नहीं हमको भी हम कहाँ जा रहे हैं। मध्य चालले चालले समोर आरंभ शिवर असतात, काही काही लोक सुरुवात होते आहे ना विशिष्ट मुकामपर्यंत जातात, त्याच्यानंतर एकेकाच्या पायाखालची वीट सरकायला लागते, आणि ती वीट सरकायला लागली की मग काओ कोलंबस महाराज बॉस बॉस, मग पुन्हा मनातलं वाक्य ते बॉस इज ऑलवेज फूल, पता नाही कहाँ लेके जा रहा है, आय वॉन्टेड टू बिकम द बॉस, बॉस कैसे कहाँ, बॉस वॉज ऑनेस्ट, बॉस म्हणते मला माहित नाही कुठं आहे, आणि बॉस पुढचा सल्ला देतो की मी एवढं सांगू शकतो तुम्हाला, वल्लवत्रा वल्लवत्रा गो ऑन सेलिंग गो ऑन सेलिंग, वल्लवत्रा दादा चालवत्रा चालवत्रा, अरे कधीपर्यंत मलाच माहित नाही ना, वल्लवत्रा वल्लवत्रा, गावस्कर म्हणायचा इंडियन क्रिकेटमध्ये, गावस्कर म्हणायचा इंडियन क्रिकेटमध्ये की इतक्या खतरनाक वेस्ट इंडिजच्या बॉलिंग समोर तुम्ही खेळायला गेले वेस्ट इंडिजमध्ये, ते बाउन्सर आणि बीमरन काय 17-17 नाश करू राहिले तुमचा, गावस्करची फुलासाफी होती की फक्त उभं राहा उभं राहा उभं राहा खेळपट्टीवर टिकून उभं राहा, फक्त उभं राहा उभं राहा, कधीतरी ते हेकोडे बॉल टाकतील, कधीतरी ते थकतील, कधीतरी ते दमतील, ते मारत राहतील तुला, ते झेलत राहा उभा राहा उभा राहा, विकेट फेकू नको, पायाला लागू देऊ नको बॉल, कारण LBW देतात, पायाला लागू देऊ नको, उभा राहा उभा राहा, मग हळूहळू बाईट चालू होतात, लेग बाईट चालू होतात, वाईड चालू होतात, मग हळूहळू बॉलचा अंदाज आपल्याला द्यावा लागतो, चुकून बॅटला बॉल लागतोही अशी कट घेतो आणि त्या बॉलला स्पीड इतकी असते की खपकन थर्डमॅनची बाउंड्री भेटते, अनिल कुंबळे असं लगेच हेल्मेट करायचं की कसा मारला मी, वास्तविक तो आपाप गेलेला असायचा, पहा तुम्ही जुन्या कुंबळेच्या मॅचेस पहा, मग गावस्करचं म्हणणं उभा राहा उभा राहा, विकेट नाही फेकायची, जिंदगी में ऐसा मेरे साथी क्यों, मेरे कोच काय को लाया, ओपनिंग को काय को भेज रहे, मागे टाकन मा मले, आता तर उलट झालं की मल जाऊ द्या ना बा ओपनिंगला, कसा जमाना बदलतो यार, क्रिकेटचाही बदलतो पॉलिटिक्सचा बदलतो, साला सब काही बदल रहा है, अपनी जिंदगी का भी तो साला कभी ना कभी बदलना चाहिए ना यार, कि बस ये ऐसे ही चलेगा साला, अपने आजू बाजू में ड्रामा चलते रहेगा और दूसरों के लिए तालियां बजा बजा के साले अपन परेशान, उभे रहा विकेट टाकू ना, कोलंबस म्हणतो वल्लवत्रा वल्लवत्रा वल्लवत्रा, आणि ते चालले वल्ल, पाणी संपलं पाणी संपलं त्यांच्या जवळचं गोडं पाणी, मग ते समुद्राचं पाणी जे आहे ते फिल्टर करू करू, म्हणजे तेव्हाच्या जमान्यात प्रोसिजरने फिल्टर करू करू, त्यातलं मीठ काढून टाका, ते 2 वेळा काढा 3 वेळा कसं तरी शुद्ध करून प्या, निम्म्या लोकांना आता संशय की हा पागल आहे कोलंबस, आणि मी येळा की मी याच्याबरोबर आलो, कशाचा शोधन कशाचं काय काहीच नाही, का कोलंबस महाराज काय वल्लवत्रा वल्लवत्रा होपले रा वल्ला ताकद नाही झाला, अन्नाचा कण नाही, काय झालं नव्हता वल्लवत्रा काय झालं, आणि मग एक दिवस त्याच्या जहाजाच्या डोलकाठीवर एक चिमणी येऊन बसली, जहाजाच्या डोलकाठीवर चिमणी, एक चिमणी येऊन बसली, एक पक्षी येऊन बसला, म्हणजे कुठेतरी जवळ जमीन आहे, नुसती एक चिमणी बसल्याचा किती आनंद होऊ शकतो माणसाला आयुष्यात, तुम्ही इमॅजिन तर करून पहा, आपल्या होती इतक्या चिमण्या आणि इतके पोपड आणि इतके मिठ्ठू फिरू राहिले, काही आपल्याला घंटा घडियाल घेणे गायची, कारण त्या चिमणीचं महत्व तेव्हा कळतं ना जेव्हा कोलंबस होतो, कारण एक चिमणी नुसती येऊन बसली की माय गॉड दॅट्स ए न्यू रे ऑफ द होप फॉर मी माय लाईफ माय एंटायर मिशन फॉर द क्र्यू फॉर एव्हरी वन एव्हरी वन इन द युनिवर्स अँड द एंटायर मॅन काइंड की शायद हमें नई जमीन या नई भूमी जो है वो मिल चुकी अँड इट हॅपन्ड इट हॅपन्ड कोलंबस डिस्कवर्ड अमेरिका 1492 400 इतने जो भी 28 साल के बाद आज मैं फिर से कोलंबस को दोहरा रहा हूँ कशामुळे कोलंबसला आज आपण म्हणतोय एक सिंगल मेसेज वल्लवत राहा वल्लवत राहा वल्लवत राहा चालू ठेव विकेट टाकू नको सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये चर्चिलनी लंडनवर बॉम्बिंग झालं किंवा हिटलरनी बॉम्ब टाकले
एक दिवस दोन दिवस तीन दिवस दहा दिवस चर्चिल प्राइम मिनिस्टर हिटलर पागल झालेला होताच पागल तो वेगळा व्हायची गरज नव्हती पण महत्वाकांक्षा असुरी राक्षसी सध्या कसा आहे हिटलर आहे तो कटिंग कापा जो आहे तो किम जॉन यू थोडीशी त्याची उत्तर तीन भ्रष्ट आवृत्ती मी काल म्हटलं तसं इम्रान खान किम जॉन यू सारखा हिटलर दडाधड लंडनवर बॉम्बिंग रोज आणि बिंग प्राइम मिनिस्टर रिस्पॉन्सिबिलिटी किसका मग लंडनला बॉम्बिंग झालं काय जी वाटत झाली ती चेक करायला बॉम्बिंग थांबल्यानंतर लंडनच्या रस्त्यावर सगळ्यात पहिले उतरा जातो चर्चिल सगळ्यात पहिले उतरा जातो चर्चिल आणि मग तो चर्चिल उतरेल तो लोकांना बाहेर काढेल क्या मैं खुद प्राइम मिनिस्टर आय एम ऑन द स्ट्रीट अँड द रोड्स टू चेक कहा क्या डॅमेज हुआ हे बिल्डिंगा पडल्या मलबा हटवा डेड बॉडी काढा अमुक करा ढमुक करा आजच्या फिलॉसॉफी चर्चिलने शोधून काढली खतरनाक वाक्य की जोपर्यंत मी डिक्लेअर करत नाही की इंग्लंड हरलाय तोपर्यंत जर्मनी जिंकू शकत नाही चालू दे साल्याला बॉम्बिंग तू एक दिवस दोन दिवस तब्बल चाळीस दिवस चाळीस दिवस आणि मग ते पुस्तकातलं वाक्य प्रूव्ह झालं भगवान उनकी सहायता के लिए आता है जो खुद की सहायता करते हैं वगैरह कारण चाळीस दिवसानंतर हिटलर हा हे बोगस धंदे करत गेला मग अमेरिका आणि रशियाची महायुद्धात एंट्री झाली पुढचं महायुद्ध काय झालं हे सगळं तुम्हाला माहीत आहे हिटलर लंबा कसा झाला हे माहीत आहे महायुद्ध जिंकण्याचं श्रेय अमेरिकेने टाकलेल्या दोन अणुबॉम्बलाही कदाचित दिलं जात असेल रशियाने प्रचंड धुमाकूळ जो युरोपमध्ये घातला किंवा हिटलरच्या विरोधात त्यालाही दिलं जात असेल मी आजही हे मानतो की दुसरं महायुद्ध हिटलर किंवा हे जपान जर्मनी आणि इटली जे आहे हे हारले किंवा हे बाकी जे मित्रराष्ट्र जे आहेत हे जिंकले याचं मायादृष्टीने कारण चर्चिल क्योंकी क्या रे क्या रे वो लम्हा इम्पॉर्टंट था जब चर्चिल खडा था खाली की मैं हारने वाला नहीं हूं की तू मल मार मी पडतो खाली उठतो पुरा मार मार यार बच्चों के खिलौनों की दुकान में सारा खिलौना आता है मैं मेरे कॉम्पिटिटिव के स्टूडेंट्स को ये बताता हूँ कि इसको मान लो कि ये सिम्बॉल अपने इंस्टीट्यूशन का ते खेळणं असतं ना एक असं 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 खेळणं असतं त्याचं त्याला खालून ते मॅग्नेट विग्नेट लावलं असतं आणि त्याला माती वाळू टाकलेली असते है ना असं हवेने भरवलेलं खेळणं असतं आणि त्याला असा मुक्का मारायचा है ना सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्याला असा मुक्का मारायचा त्याला मुक्का मारला की त्याचं मागे पडते आणि ते पुन्हा असं उभं होतं हे सर ना क्यों सिर्फ एक खिलौना आहे क्यों ये हमारे जीने का सिंबल नहीं बन सकता अपने अपने औकात में जहां तक हम करें कि मार मारा हाँ मार पढ़ लो मी खाली पुनः हुआ मार बना मार बना मार ला पुनः हुआ का नहीं हो सकत है का नहीं हो सकत हे चर्चिल ने नहीं केलं हे इंग्लंड ने नहीं केलं एवढ्या मोठ्या महायुद्धात केलं त्या मानाने आपल्या आयुष्यातले दुःख आपल्या आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम बघा नक्की बघा मला मान्य आहे काही काही लोकांचे सिव्हिअर प्रॉब्लेम्स आहेत पण मग हे मेरे साथी की पहिली बात हे मान लो कि ये ठीक है कि ये मेरे साथ हो रहा है अब इसमें से बाहर कैसे निकले मेरी जिंदगी मैं से कैसे सवारू सब सारा इधर उधर बिखरा सहा महिन्यापूर्वी माझ्या भावाची डेथ झाली त्याच्या आधी सहा महिन्यापूर्वी माझे वडील गेले होते त्याच्यानंतर सहा महिन्यांनी माझा समजा डायव्हर्स झाला धडाधड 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 तीन शॉक तीन दिन बॉम्बिंग के तीन दिन बॉम्बिंग के मैं आशा अपेक्षा करता हूं कि ये तीन ही हो तेरे लाइफ में चौथा ना आए जैसे लंदन पे 40 दिन चला मगर ये तीन दिन का बॉम्बिंग अगर हो चुका है तो ये बॉम्बिंग के बाद ये तेरी जिंदगी को संवारने के लिए कौन आएगा और तू संवारना चाहता है या नहीं चाहता है और जिंदगी संवारने के लिए तो जिंदगी पड़ी है ये लम्हा संवार लो जहां जिंदगी खड़ी है दैट्स अ मोमेंट मोमेंट ये मोमेंट बस ये क्षण मेरे को इस क्षण संवारने का खाली पूरे जिंदगी के बारे में मत सोचो अजून का काय होणार आहा आहा डोंट पीप इनटू द व्हेरी मच इनटू द डिटेल्स ऑफ युअर फ्युचर दॅट इज अननोन अँड अनसर्टन अँड बियॉन्ड द कंट्रोल अँड एव्हरीथिंग ये आजकाल अम्मा अगर मैं सवार लू तो शायद ये होगा और ये होता है मेरी एक भाभी की बात करूंगा नॉट बिकॉज शी कम्स फ्रॉम माय फॅमिली मगर मेरे भाभी की बात करूंगा माझा एक चुलत भाऊ होता ते माझे काका जे आहेत ते वारले त्यांच्यात अर्निंग हँड तो माझा भाऊ होता माझे काका जे आहेत ते वारले सहा महिन्यांनी हा माझा चुलत भाऊ जो आहे तो गेला तेव्हा ही माझी वहिनी जी आहे तिला मोठी मुलगी जी होती ती सहावीत होती आणि लहान मुलगी जी आहे ही लहान मुलगा जो आहे हा अडीच वर्षाचा होता म्हणजे त्याला बोलता येत नव्हतं दोन वर्ष तीन महिने चार महिने असा होता हा अर्निंग हँड घरातले संपलेले कारण तिचा नवरा म्हणजे तो माझा भाऊ गेलेला ते काका गेलेले आणि या दोघी बाया म्हणजे ती काकू आणि माझी वहिनी शिल्लक आणि त्यांच्याजवळ जॉब नाही काही नाही काही नाही आणि पोरं हे असे हां आता ही गोष्ट आहे 20 वर्षापूर्वीची 20 साल
99 ऑलमोस्ट ऑल तब से मग तेव्हा पासून ती काय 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 ती पापड बिरत गेली कसा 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 स्ट्रगल करत गेली आणि काय जे जे झालं हा सगळा सांगण्याचा काही मला गरजही नाही आहे ना आवश्यकता नाही आहे. मी आता तुम्हाला सांगतो की ती आता मेहता प्रकाशनची एक चांगली नावाजलेली ट्रान्सलेटर आहे आणि मागच्या ऑलमोस्ट ऑल 1.5 वर्षामध्ये तिची तब्बल 18 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे. तिचा पोरगा जो आहे तो IIT खरगपूरला बीटेक करता गेला किंवा सँडविच कोर्समध्ये तो आता MTech गेला आणि आता तो US त्याच्या पुढच्या PhD याच्याकरता गेलेला आहे. हाऊ दॅट वुमन माइट हॅव बीन स्ट्रगलिंग फॉर दिस एंटायर लाईफ विदाऊट हर हजबंड जो तिचा खूप बिलवेड होता मोस्ट प्रेशस रिलेशनशिप फॉर हर. कैसे ये हुआ ना ये हुआ. मैं इसलिए नहीं बोल रहा हूँ कि वो मेरे से कहीं जुड़ी है. मेरे से तो हर कोई जुड़ा है. मैं तुमसे बात कर रहा हूँ तो तुमसे कहीं ना कहीं जुड़ा हूँ इसीलिए तो बात कर रहा हूँ. अगर मैं बात कर रहा था तो महाभारत में भी मैं कहीं ना कहीं जुड़ चुका था ना. और जहाँ पे जुड़ते नहीं फिर वहाँ पे बात क्यों करते हो यार. क्या है आई एम पॉलिटिशियन एंड आई एम ऑल दैट रन अप कच्चा सामाजिक कार्यकर्ता नहीं ना मैं ना समथिंग बियॉन्ड दैट ना. आई वॉन्ट समथिंग रियली टू हैपन दैट्स व्हाई आई एम टॉकिंग ना. मैं 250 किलोमीटर से सारा उधर दूं मेरे 2 दिन के मेरे प्रोग्राम में इधर आऊं मेरा उधर का काम छोड़ के और मैं इधर बोलता रहूं और टस से मस ना हुए लोग खाली मेरे को सुनेंगे अपने अपने घर जाएंगे एंड दैट्स ऑल. कैन दैट बी माय मिशन. कैन दैट बी माय मिशन. कैन दैट बी मिशन ऑफ माय एंटायर टीम. इज दैट जस्ट अ स्पीच जस्ट टू कम एंड क्लैप एंड लाफ जस्ट टू स्पेंड सम मोमेंट्स टुगेदर. इज दैट दैट इजी. इफ दैट वुड हैव बीन दैट इजी बेटर आई वुड हैव स्टेड एट माय प्लेस यार. उधर ही रुकता था मैं उधर ही रहता था मेरे बच्चों के साथ ही रहता था मेरे मतलब मेरे स्टूडेंट्स के साथ. उनको भी मेरी उतनी ज़रूरत थी. मैं 2 दिन शायद संडे को भी बैठ लेता था मगर उनकी ज़रूरतें 6 दिन पूरे करने के बाद अगर अब मैं ये सोच रहा हूँ कि सोसाइटी में और भी कई लोग हैं जो स्टूडेंट नहीं हैं मगर उनको ज़रूरत है और हो सकता है कि मेरे बोलने से 1% का दैट बिग मैन नो बट थॉट्स आर इम्पोर्टेंट ना. थॉट्स आर इम्पोर्टेंट. बेचने वाला दुकानदार जो उसके तरफ मत देखो यार. मी तो ऑर्डिनरी है यार. आई एम नॉट सेलिब्रिटी. बेचने वाला दुकानदार के तरफ मत देखो साला. वो माल क्या दे रहा है वो देखो ना. एखाद्या 42 किलो ज्या माणसानी उद्या ड्रायफ्रूटचं दुकान लावलं की तुम्हाला तब्येत बनवायची का तुमची तर तुम्ही हे खा बदाम पिस्ते काय काजू बदाम जर्दाळू अंजीर हे आम्ही आमच्या दुकानात ठेवतो आणि त्याच्या दुकानात येणारा कस्टमर म्हणलं की का तुम्ही तर निरात दिसून राहिले 32 किलो आणि तुम्ही काय सांगून राहिले ड्रायफ्रूट कसे चांगले तो ते सांगेल ना की दुकानदार की तरफ मत देखो माल की तरफ देखो. हाँ वो क्वालिटी वाला है ये बात पक्की. और फिर ये होता है ये होता है ये मान जाओ. मुझे मालूम है कि आपका दुख जो है वो सिर्फ आपका है. मैं उसे बांटना नहीं चाहता. मैं उसे बांट नहीं सकता. रियलिटी मैं नहीं बांट सकता. कोई नहीं बांट सकता. कोई अगर बोल रहा है कि वो बांटना चाहता है तो वो झूठ है. वो तुमको दुख में पाकर और एक पॉसिबिलिटी लगा रहा है कि अब अगर ये इतना फ्रस्ट्रेशन में है तो इसको अगर मैं बोलूं कि मैं तुम्हारा दुख बांट जाऊंगा तेरा दर्द तो मैं ही समझता हूं और मैं अजून एक दंका मारतो तुला ही पण शक्यता आहे. एक डिक्लाइन जेव्हा होतं तेव्हा पुढचे फॉल जे आहेत ते सुरू झालेले असतात. होल्ड करो होल्ड करो. वो लम्हे को पकडो जो इतने दुखी है तुम में से. होल्ड करो वो लम्हे को. यहां से जिंदगी को संवारना है. वल्लवतरा वल्लवतरा वल्लवतरा. कधीतरी तुमच्या आयुष्याच्या गलबतावरती चिमणी येऊन बसेल. गॅरंटेड. आय एम श्युअर. और वो जब आएगी सब सारा बदल जाएगा एंड देन कोई ना कोई तुम्हारा स्टोरी बोलते होंगे इसके कुछ 2-4-5 साल 18 साल के बाद.